सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातून पारकर इच्छुक आहेत अशी चर्चा असल्याचं विचारलं असता संदेश पारकर काय म्हणाले पाहूया। शिवसेनेचा गटाचा जिल्हा प्रमुख आहे। माझे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे शिवसेनेचा प्रमुख हे ते नेते आहेत। ते जे काही निर्णय घेतील तो सगळ्या शिवसैनिकांना बंधनकारक आहे। त्यामुळे कोण कार्यकर्ता काम करताना इच्छुक असणं हे काही चूक नाही। बाळगावडे सुद्धा इच्छुक आहेत, आमचे रुपेश राऊळ इच्छुक आहेत, बाबूराव धुरी इच्छुक आहेत, भरपूर जण इच्छुक आहेत या जिल्ह्यामध्ये। म्हणजे यामध्ये सगळीकडे इच्छुक कोणी असू नये नाही, प्रत्येक जण जो काम करतो त्या कार्यकर्त्याचा अधिकार आहे त्याला उभं राहण्याचा, त्याला मोठं होण्याचा। पण जो काही निर्णय पार्टीचा आहे महाविकास आघाडीचा हा पार्टी स्तरावर घेतला जाईल आणि तो निर्णय प्रत्येक कार्यकर्त्याला बंधनकारक असेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।